बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील करूळ घाटात दरड कोसळल्यानं वाहतूक 2 तास ठप्प झाली होती. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात माती आणि दगडांचा ढिगारा आला होता. जेसीबीच्या सहाय्यानं दरड हटवून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. वैभववाडी तालुक्यात मागील 4 दिवसांपासून पावसाचा जोर वाढलाय. या पावसाचा फटका करूळ मार्गाला बसलाय. घाटात दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास दरड कोसळली. दरडीमुळे रस्त्यावर माती आणि मोठे दगड आल्यानं तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. 2 तास हा मार्ग वाहतुकीसाठी बंद झाला होता. यामुळे या घाट मार्गात दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच वैभववाडी पोलीस आणि संबंधित विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जेसीबीच्या सहाय्यानं दरड हटवण्यास सुरुवात करण्यात आली आहे. दरडीचा काही भाग हटवण्यात आल्यानंतर या मार्गावरून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली आहे. उर्वरित माती आणि दगड हटवण्याचं काम सायंकाळपर्यंत सुरू होतं.